वेलकम टू रश्मीज रसोई। तुमची पण मुलं मुळा खायला कंटाळतात का? मग आज मी आमच्या आगरी कोळी पद्धतीचं तुम्हाला मुळा आणि कोलबीचं कॉम्बिनेशन करून ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। मुळा आणि कोलबी बनवण्यासाठी आपण एक जुडी ही मुळ्याची घेतली आहे। ही बघा, एकदम मोठा मुळा पण नाही घ्यायचा, हा मीडियम किंवा बारीक आपल्याला गावठी मुळा जर मिळाला तो वापरायचा आहे। नंतर कोलबीचा एक वाटा घेतलाय किंवा वजनी पाव किलो कोलबी आहे ही। 2 टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत। एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे। एक मोठा टोमॅटो देखील आपण बारीक चिरून घेतला आहे। 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा आपण हा घरचा आगरी कोळी मसाला यूज करणार आहोत। 2 चमचे आलं लसूण क्रश, 1 हिरवी मिरची चिरून घेतली आहे। चवीप्रमाणे मीठ आणि 2 कोकमाची टापं यूज करणार आहोत। सर्वात आधी हा मुळा स्वच्छ धुवून आपण कापून घेणार आहोत, पण ही मोठी जुडी होती त्यामुळे मी यातली अर्धीच जुडी वापरणार आहे। आणि हे बघा, ह्याची ही मुळं आपल्याला वापरायची नाहीत, देठापासून ही पानच फक्त आपण वापरणार आहोत। तर सर्वात आधी ही मी पानं स्वच्छ धुवून घेते आणि नंतर बारीक चिरून देखील घेते। थोडा थोडा करून सर्व मुळा आपला हा चिरून झाला आहे। आता लगेचच रेसिपीकडे वळूया। गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे। 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं। आता हे आलं लसूण क्रश आहे, हे आपण फोडणीला घालणार आहोत। कधी पण तेलामध्ये सुरुवातीला जर आलं लसूण क्रश घातला ना, तर लसणाचा आणि आल्याचा खूप छान फ्लेवर त्या तेलामध्ये उतरतो। थोडंसं परतून घेऊया आपण। परतून झालं का बारीक चिरलेला हा एक मोठ्या साईजचा कांदा आहे, तो ॲड करूया। नंतर ही हिरवी मिरची घेतली आहे चिरून, ती देखील ॲड करते। आता कांदा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे। थोडासा हाय फ्लेमवर परतून झाला का गॅसची फ्लेम मी लो करते आणि लो फ्लेमवर शिजवून घेते। अगदी 1 ते 2 मिनिटातच कांदा पण छान शिजला गेला। आता गॅसची फ्लेम आपण हाय करूया। चमचाभर हळद, 1.5 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, हा ॲड करते। हा मसाला नसेल तर लाल मिरची पावडर आणि अगदी पाव चमचाच गरम मसाला यूज करू शकता तुम्ही। आता हळद आणि मसाला तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचा आहे। हे बघा, मसाल्याने पण छान तेल सोडलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण ही कोलबी जी स्वच्छ धुवून घेतली आहे ही ॲड करूया। आणि नॉर्मली मुळा आणि कोलबी करताना ही अशी छोटीच कोलबी वापरतात, नाहीतर खाडीची कोलबी असते ना, ती देखील वापरली जाते। आता कोलबी पण ह्या मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे। मसाल्यामध्ये कोलबी परतून झाली की अगदी अर्ध्या मिनिटासाठी मी झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम मीडियमवर करते। अर्धा मिनिट झालं, आपण झाकण काढून घेऊया। झाकण देण्याचं कारण म्हणजे मसाल्यामध्ये कोलबी छान आपली कोट होते। आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया। आता हा बारीक चिरलेला मुळा आहे तो ॲड करणार आहोत। नंतर हा टोमॅटो पण ॲड करूया। चवीप्रमाणे मीठ, ही 2 कोकमाची टापं घेतली आहेत, ती मी ॲड करते। आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तुम्हाला जरी वाटत असेल अरे मुळा आणि कोलबी हे काय कॉम्बिनेशन आहे,
पण हे खास आमच्या आगरी कोळी लोकांची स्पेशल डिश आहे। म्हणजे मुलं मुळा वगैरे खायला कंटाळतात ना, मग आम्ही त्याच्यामध्ये कोलबी वगैरे असं काहीतरी ॲड करतो, म्हणजे मुलांच्या पोटात देखील मुळा जातो आणि कोलबी असल्यामुळे आवडीने देखील खातात। आता गॅसची फ्लेम मी हायच ठेवणार आहे। अगदी 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवते, कारण का मुळा पण शिजायला काही जास्त वेळ लागत नाही आणि कोलबी पण 2 ते 3 मिनिटं शिजली जाते। गॅसची फ्लेम आपण मीडियमवरच ठेवणार आहोत। 3 ते 4 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल मुळा पण अगदी मऊ पडलाय, म्हणजे मुळा पण छान शिजला गेलाय आणि हे बघा कोलब्या पण छान शिजल्या गेल्यात। आता गॅसची फ्लेम हाय करते। हाय फ्लेमवर ह्याला छान परतून घेऊया आणि झटपट आणि सुंदर टेस्टी असं आपलं हे मुळा आणि कोलबी तयार झालंय। आता हे तयार झालेलं मुळा आणि कोलबी आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। टेस्टी आणि झटपट असं मुळा आणि कोलबी तयार झालंय। तयार झालेली ही मुळा आणि कोलबी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही हे मुळा आणि कोलबी चपाती भाकरी सोबत देखील खाऊ शकता, किंवा काहींकडे घावणे बनवले जातात तर त्याच्यासोबत देखील खाऊ शकता। तुम्हाला पण मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मुळा आणि कोलबीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही मुळा आणि कोलबीची रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे मुळा आणि कोलबी कसं झालंय ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या मुळा आणि कोलबीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।